रसिकानो दोस्तानो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस। दोस्तानो, जाणीव असू द्या त्या माता पित्याची, ज्यांनी तुमच्यासाठी आयुष्यभर कष्टानं आपला देह झिजवला। जाणीव असू द्या एखाद्यानं तुमच्यावर केलेल्या उपकाराची, जाणीव असू द्या त्याची ज्याने तुमच्या बिकट परिस्थितीमध्ये तुमचे साथ सोडली नाही। दोस्तानो, जाणीव असू द्या त्याची ज्याने आपली वेळ न पाहता तुमच्यासाठी वेळ दिला। दोस्तानो, जगताना नेहमी इतरांशी प्रेमानं आदरानं जगायला शिका, कारण श्वासाची मुदत किती आहे हे कोणीही सांगू शकत नाही, याची नेहमी जाणीव ठेवा। दोस्तानो, कोणाचं दुःख कोणी समजू शकत नाही, काय त्रास होतो आहे हे सहन करणाऱ्यालाच माहीत असतं। म्हणून दोस्तानो, कोणाला दुखवू नका याची जाणीव ठेवा, नक्कीच एकदा विचार करा। चला दोस्तानो, आज आपल्यासाठी सुंदर विचारांची शिदोरी ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय। दोस्तानो, आपण नवीन असाल आणि आपण अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चांगल्या गोष्टीसाठी सपोर्ट म्हणून हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा। हे सुंदर सुंदर विचार आपल्या नातेवाईकापर्यंत, आपल्या मित्रपरिवारापर्यंत आवर्जून शेअर करून पोचवा। लाईक आणि कॉमेंटच्या माध्यमातून हे विचार आपल्याला कसे वाटतात ते आवर्जून कळवत चला। आणि दोस्तानो, जर तुम्हाला कथा ऐकायच्या असतील तर माझ्या माझी मराठी चॅनलला नक्कीच भेट द्या। चला दोस्तानो, करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना। माणसानं काय कमावलं याची यादी जरी इतरांजवळ असली तरी आपण काय काय गमावलं आहे याची यादी मात्र ज्याच्या त्याच्या जवळच असते। अडचणी येतात आणि जातातही फक्त जाताना आपलं वय घेऊन जात असतात। कातड्यांचा रंग कोणताही असू द्या, आतड्याचा रंग मात्र माणुसकीचा असला पाहिजे। दुसऱ्याच्या मनातील भावना कळायला आपलं मन देखील निर्दोष असावं लागतं। आपल्याच मनात दोष असेल तर दुसऱ्याच्या मनातील चांगल्या भावना कळणार नाहीत। दुःखाचं डोंगर तुडवूनच सुखाच्या शोधात जाता येत असतं, पण आपल्या चेहऱ्यावरील आनंद वाढवण्यासाठी कुणाकडून सुख उसणं घेता येत नसतं। पती आणि पत्नी हे संसाराचे अभेद्य बिंदू आहेत। संपूर्ण घर या दोघांवर उभं असतं। मुलं विचित्र वागली तर त्यांच्या वडिलांची समजूत घालायला मुलांची आई असते, आणि मुलांच्या आईला धक्का बसला तर मुलांचे वडील सावरण्याकरता असतात। पण बाईलाच नवऱ्याकडून साथ मिळाली नाही किंवा संसारात पुरुष एकटा पडला तर त्या दोघांनाही सावरायला कोणीही नसतं। आई वडिलांचे चरण सुद्धा कधीतरी पुजावे लागत असतात, कारण देवळात घातलेली लोटांगण नेहमी पावत नसतात। आचाराच्या उंचीवरच विचारांची भव्यता ही अवलंबून असते। स्वतःसोबत जेव्हा दुसऱ्याच्या मनाचा देखील विचार केला जातो तिथंच माणुसकीचं सुंदर नातं तयार होत असत। विश्वास एखाद्यावर इतका करा की तुम्हाला फसवताना ते स्वतःला दोषी समजतील, आणि प्रेम एखाद्यावर इतकं करा की त्यांना तुम्हाला गमवायची भीती राहील। डोळे तर जन्मताच मिळालेले असतात, कमवायची असते ती नजर, चांगल्यातले वाईट
आणि वाईटातले चांगले ओळखण्याची। विंसू फक्त नावालाच बदनाम आहे, आपल्या जवळची माणसं सुद्धा क्षणाक्षणाला डंख मारत असतात। सुख आणि दुःख वाटून घेत जगलो तर नात्यातील आपलेपणाचा ओलावा कायम टिकून राहत असतो। स्वार्थाच्या दुनियेत नात्यांचं हंबरड ऐकू येत नसतात। पाठीमागे लागलेली संकटच पुढे जाण्याचा मार्ग मोकळ करत असतात। संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी खरं प्रेम कधीही दुरावा निर्माण होऊ देत नाही। प्रेमात निसर्ग आणि निसर्गात प्रेम सापडायला सर्वप्रथम भावना जिवंत असाव्या लागत असतात। कधी कधी अपमान सहन केल्यानं कमीपणा येत नाही, उलट आपलं सामर्थ्य वाढत असतं। आपण जागे झालो म्हणजे स्वप्नातलं थोडं थोडं आठवतं, पण स्वप्नात गेलो म्हणजे जागेपणातलं काहीच आठवत नाही। स्वप्नातही जो जागा राहतो तोच माणूस असतो। ज्याला संयमाचं ज्ञान असतं तो आयुष्यात गडबड करत नाही। आयुष्यासोबत सांगड घालता आली की जीवनात तक्रारीला जागा उरत नाही। आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही, त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरत जात असतो। पाणी आयुष्यभर झाडाला मोठं करत असतं, म्हणूनच की काय पाणी लाकडाला कधीच बुडू देत नाही, अगदी आपल्या आई वडिलांसारखं।